हाय फ्रेंड्स, अमिताज किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत काकडीचे वडे। त्यासाठी इथे मी एक गावठी काकडी घेतलेली आहे। तुम्ही इथे तवसासुद्धा घेऊ शकता। आता ही काकडी आपण किसून घ्यायची आहे। आता इथे आपण ही काकडी किसून घ्यायची आहे। जर काकडी जून असेल तर त्याच्यामध्ये बिया आपण घ्यायच्या नाही आहेत। आता आपण गॅसवर एक कढई ठेवूया। इथे मी 1 चमचा एवढं तूप टाकून घेणार आहे। यामध्ये आपण जो काकडीचा किस आहे तो टाकून घेऊया। जे काकडीचं जे पाणी जे निघतं ते पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं परतून घेऊया। त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून एवढे आपण गूळ टाकून घ्यायचं आहे आणि चिमूटभर मीठ टाकायचं। आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। आता हा गूळ विरघळत आलेला आहे। याच्यामध्ये आपण 1 छोटा चमचा हळद टाकून घेणार आहे। मग 6 ते 8 मिनिटं आपण हे झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत। आपली काकडी शिजलेली आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे मिश्रण आहे ते एका परातीत काढून घेणार आहोत। ह्यामध्ये आता आपण 2 कप एवढे तांदळाचे पीठ टाकून घ्यायचे। हे मिश्रण गरम असतानाच थोडंसं आपण हे पीठ मळून घेणार आहोत। ह्यामध्ये आपण जसं लागेल तसं गरम पाणी टाकून हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे। पहिलं मी हे असंच सर्व मिक्स करून घेणार आहे आणि जर मला आवश्यक वाटलं तर ह्यामध्ये मी गरम पाणी टाकून पीठ मळून घेणार। अशा प्रकारे व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे। आणि हे आपण 1 ते 2 तास झाकून ठेवून द्यायचे। 2 तासानंतर हे आपलं वड्याचं पीठ घेऊया आपण आणि एका प्लॅस्टिकवर थोडं तेल लावून हा वडा थापून घेणार आहोत। तुम्ही हे पुरी यंत्र असतं त्या साहाय्याने सुद्धा हे वडे तुम्ही करून घेऊ शकता। आता इथे मी प्लास्टिकला तेल लावून वडे थापून घेणार आहे। अशा प्रकारे आपले काकडीचे वडे थापून तयार आहेत। आता आपण एका कढईत तेल तापत ठेवूया। थोडं तेल तापलं की ह्यामध्ये आपण वडे तळून घेणार आहोत। असं झाराच्या साहाय्याने याच्यावर तेल ओढून आता तुम्ही पाहू शकता आपला वडा कसा मस्त टम्म असा फुगलेला आहे।
अशा प्रकारे सर्व आपण वडे करून घेणार आहोत. काकडीचे वडे खायला खूप छान लागतात. खुसखुशीत आणि गोड असे असतात. हे आपण तांदळाच्या खिरीबरोबर सर्व करू शकता. अशा प्रकारे सर्व वडे आपण तळून घेऊया. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. अशा प्रकारे आपण गौरी गणपतीसाठीचा जो नैवेद्य आहे वडे झालेले आहे. माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. थँक्यू.